नमस्कार. प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपली आजची रेसिपी काय आहे ते. तर आजची रेसिपी आहे मालवणी चिकन. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ लावायचं आहे त्याला. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 2 चमचे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर पेस्ट. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता आपण यात 2 चमचे दही टाकूया. परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. अर्धा 1 तास बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. अर्धा नारळ खोबरं घेतलेलं आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी इथे. आलं घेतलेलं आहे, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 10-12 लसूण पाकळ्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे. आपल्याला हे सर्व कमी तेलावर भाजून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण आलं आणि लसूण भाजून घेऊया. लसूण आलं भाजून झालेलं आहे. कांदा भाजून घेऊया. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे वाटण्यासाठी. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता मी तो काढून घेते. चार ते 5 मिरी टाकायची आहे. 4 ते 5 लवंग टाकायचे आहेत. दालचिनीचे 2 तुकडे मी टाकते बारीक करून. खडा मसाला भाजून झालेला आहे. मस्तपैकी वास सुटलेला आहे. आता मी तो काढून घेते. मी कोथिंबीर थोडीशी तव्यावर फिरवून घेते जरा. थोड्या प्रमाणात भाजून घ्यायची अशी. त्यानंतर ओलं खोबरं, मालवणी स्टाईल चिकन म्हटलं की सगळं कांदा खोबरं सर्व जिन्नस पदार्थ हे भाजूनच घ्यायचे आहेत कमी तेलावर. त्याबरोबरच सुकं खोबरं पाहिजेच. सुकं खोबरं आणि ओलं खोबरं त्याचं प्रमाण तुम्ही कसं पण ठेवू शकता.
सारख्या प्रमाणात दोन्ही घेऊ शकता, अर्ध्या प्रमाणात घेऊ शकता. खोबरं भाजून झालेलं आहे, लगेच भाजून होतं ते. सर्वात शेवटी हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद केला तरी चालेल, ते लगेच भाजलं जातं. खोबरं भाजून झालेलं आहे, मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे. मी आता गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. वाटण मिक्सरला लावेपर्यंत आपण आता चिकन फोडणीला देऊया. 2 तमालपत्र, 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तमालपत्र, आता कांदा टाकूया आपण त्यात. 1 मोठा कांदा कापून घेतलेला आहे. चमचाभर तूप, टोमॅटो, टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया आपण. टोमॅटो भाजून झालेला आहे. आता मी मालवणी गरम मसाला टाकणार आहे. 4 चमचे मालवणी मसाला मी टाकलेला आहे. आता आपण यात चिकन सोडायचं आहे. थोडंसं पाणी ओतून हे पाणी प्लेट स्वच्छ करून घ्यायची आहे. आता मी हे थोडंसं पाणी ओतते. हे आलं लसूण पेस्ट आपण वाटून घेतलेली मिक्सरमध्ये, ते पाणी आहे. आता आपण हे 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर मी ठेवलेला आहे गॅस. 2 चमचे गरम मसाला यात मी टाकलेला आहे आणि आता थोडं पाणी घालून वाटून घेऊया. वाटण तयार झालेलं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण यात वाटण घालूया. मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी ओतायचं आहे.
आता मी यात अर्धा ग्लास पाणी ओतते. मालवण साईडला खोबऱ्याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो जेवणामध्ये. कारण तिथे समुद्र असल्याकारणाने नारळाची झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे जेवणामध्ये खोबऱ्याचा वापर जास्त केला जातो. आणि सार, कालवण, रस्सा सगळं असं जाडच असतं, पातळ नसतं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. चांगली उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. असं घट्टच असतं मालवणी चिकन, जास्त पाणी ओतायचं नाही. मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. मालवणी स्टाईल चिकन तयार आहे. ही माझी रेसिपी तुम्ही नक्की करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याबरोबर बेल आयकॉनला पण क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.